हॅलो फ्रेंड्स, ॲडव्हान्स इंग्लिश स्ट्रक्चरमध्ये आज आपण शिकणार आहोत एक नवीन प्रकारची वाक्यरचना. वेळ आल्यावर मी तुला सांगेन. वेळ आल्यावर कोणीच बोलत नाही. वेळ आल्यावर मी तुला भेटेन. वेळ आल्यावर सर्व काही ठीक होईल. अशा प्रकारची वाक्य इंग्लिशमध्ये कशी बोलाल? मित्रांनो, ही सर्व वाक्य इंग्लिशमध्ये बोलण्यासाठी रूल आहे सेंटेन्स प्लस व्हेन द टाइम कम्स. व्हेन द टाइम कम्स मीन्स वेळ आल्यावर. फॉर एक्झाम्पल, वेळ आल्यावर मी तुला सांगेन. आय विल टेल यू व्हेन द टाइम कम्स. वेळ आल्यावर कोणीच बोलत नाही. नो वन स्पीक्स व्हेन द टाइम कम्स. वेळ आल्यावर मी तुला भेटेन. आय विल मीट यू व्हेन द टाइम कम्स. वेळ आल्यावर सर्व काही ठीक होईल. एव्हरीथिंग विल बी ऑल राईट व्हेन द टाइम कम्स. वेळ आल्यावर कोणीच कोणाचा नसतो. नो वन इज नो बडी व्हेन द टाइम कम्स. वेळ आल्यावर कोणीच मदत करत नाही. नो वन हेल्प्स व्हेन द टाइम कम्स. वेळ आल्यावर मी त्याला शिकवेन. आय विल टीच हिम व्हेन द टाइम कम्स. वेळ आल्यावर मी त्याच्या सोबत जाईन. मित्रांनो, हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.